हॅलो अँड वेलकम टू अन्नपूर्णा फूड रेसिपी अँड ब्लॉग्स। तर आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट आणि टेस्टी अशी रेसिपी, आणि ती आहे रवा इडली। तर व्हेजिटेबल रवा इडली करण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी घेतलं आहे एक मिक्सरचं भांडं। आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे रवा। तर इथे मी 1.5 कप रवा घेतलेला आहे, किंवा तुम्ही 1.5 वाटी रवा घेतला तरी देखील चालेल। इथे मी बारीक रवा घेतलेला आहे। त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दही। तर इथे मी 1 कप दही घेतलेलं आहे। हे दही आंबट घ्यायचं आहे आपल्याला। त्याचप्रमाणे यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी। तर आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्सरमधून बारीक दळून घेते। तर इथे मी आता एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जो रवा, दही आणि पाणी आपण दळून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये टाकून घेऊया। तर आता आपण हे बॅटर यामध्ये ओतून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे हिरवी मिरची। तर इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे। त्याचबरोबर इथे घेतलेलं आहे टोमॅटो, कांदा आणि सिमला मिरची। हे सर्व देखील आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे। जर तुमच्याकडे घरामध्ये गाजर असेल तर तुम्ही गाजर टाकलं तरी देखील चालेल। आता आपण हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया। यामध्ये आपल्याला सोडा टाकायचा आहे, तर मी सोडा टाकायचे विसरले होते, त्यामुळे मी सर्वात शेवटी यामध्ये 1/2 पाउच इनोचं टाकलेलं होतं। तुम्ही 1 टीस्पून सोडा टाकू शकतात किंवा 1/2 पाउच इनोचं टाकलं तरी देखील चालेल। टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकत्र करून घेऊया। तर 5 ते 10 मिनटं आपण यावर आता झाकण ठेवून याला रेस्ट करायला ठेवणार आहोत। तोपर्यंत आपल्याला याला फोडणी द्यायची आहे, आपण त्याची तयारी करून घेऊया। तर तडका देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। आता त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मोहरी, त्यानंतर जिरे, कढीपत्ता आणि इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे, सुकलेल्या लाल मिरच्या, ह्यासुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया। आणि हे सर्व आता आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे। त्याचबरोबर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडासा हिंग। आणि ही फोडणी आता आपण यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे। तर आता आपण हे एकत्र करून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे कोथिंबीर आणि पुन्हा आपण हे व्यवस्थित एकत्र करून घेऊया। आणि आता आपण याला इडलीच्या भांड्यामध्ये आपल्याला स्टीम करायला ठेवायचं आहे। तर आता इथे मी घेतलेलं आहे इडली स्टँड। आता त्याला आपण सर्वात अगोदर तेल लावून घेऊया। आणि यामध्ये आता आपण जे आपलं इडलीचं बॅटर आहे ते ओतून घ्यायचं आहे। अशाच पद्धतीने मी इतरही जे आपले इडलीचे भांडे आहे त्यामध्ये हे बॅटर ओतून घेते। तर अशा प्रकारे तयार झालेली आहे आपली एकदम स्पेशल आणि झटपट अशी रवा मसाला इडली। तर तुम्ही माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली।